Today's your exam, alright? Okay. कॉपी मारता रे कॉपी लिस्टा मध्ये काय ठेवलं आणि कसा ना सर ती अरे
It's the one and only Digo Double G. Snoop Dogg. Da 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 da. You know I'm mobbing with the D.R.E. Yeah. You know the West Coast is back. अरे किती करतोय त्या माणियाला उचलून बस तर चौकास कॉपी मारायचा प्रिन्सिपल येतं नाव पाहिजे अरे प्रिन्सिपल येतात रे ती करतात ते बंद करा भुरग्यानो 10 मिनिटं उरला कोणाचे झाला त्यांच्यानी वचचे और टाइम सर मुझे तुम सर पेपर बाबा नो टाइम झालो हवा तर तुमचे पेपर घेवचो ना सर तू जाणार आपण तो अरे तुम्ही प्रिन्सिपलाचे उद्याचे यायचे असले तुमचा पेपर घेवचो ना चल जायचं जरा सर तू आमचा रोल नंबर जाणार ना किती तुमचा रोल नंबर ये क्या हुआ कैसे हुआ कब हुआ